फ्रेंड्स, वेलकम टू PVM लर्निंग चॅनल. ओके, याच्या अगोदर आपण हॅलोजन डेरिव्हेटिव्हजमध्ये प्रिपरेशन मेथड्स जे आहेत ते आपण कंप्लीट केलेले आहेत. इन दॅट प्रिपरेशन मेथड देर आर टोटली 5 डिफरंट मेथड्स. आउट ऑफ दॅट 5, 3 आर दी फॉर अल्किल हलाइड्स and 2 methods for your aryl halides. Now here today we are going to discuss about the very important and very interesting topic, and that one is your stereochemistry. Okay, good morning beta Himanshu, good morning. Here the very interesting topic, that one is your stereochemistry. If you want to understand the stereochemistry, then first of all you have to understand the stereoisomers. बघा, स्टेरिओकेमिस्ट्री समजून घ्यायचं असेल तर स्टेरिओआयसोमर्स समजून घेणं फार गरजेचं आहे. अँड ऑलरेडी इन 11th स्टँडर्ड, ओके अश्विनी, नेहा, गुड मॉर्निंग बेटा. 11th स्टँडर्डमध्ये आपण स्टेरिओआयसोमर्स काय असतात ते बघितलेलं आहे. देर आर 2 कॅटेगरीज ऑफ द स्टेरिओआयसोमर्स. वन ऑफ दॅम इज युअर जॉमेट्रिकल आयसोमर्स. आणि ते जॉमेट्रिकल आयसोमर्समध्ये परत आपण 2 वेगळ्या कॅटेगरीज केल्या. मला आठवत असेल, सिस आयसोमर अँड ट्रान्स आयसोमर. स्टेरिओ आयसोमरचा पहिला टाईप जॉमेट्रिकल आयसोमर. जॉमेट्रिकलमध्ये 2 टाईप, सिस अँड ट्रान्स. त्याच्यानंतर स्टेरिओ आयसोमरचा दुसरा टाईप जो आपल्याला इम्पॉर्टंटली या ठिकाणी फोकस करायचा आहे, दॅट वन इज ऑप्टिकल आयसोमर्स. ऑप्टिकल आयसोमर्स म्हणजे 11thला असताना आपण बघत होतो त्यावेळेस तुम्हाला म्हटलं तुम्ही की आपण 12thला हा जो पार्ट आहे ऑप्टिकल आयसोमर्सचा तो या ठिकाणी बघणार. तर तो ऑप्टिकल आयसोमर्स हा जो पार्ट आहे तो ह्या स्टेरिओ केमिस्ट्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. मग ऑप्टिकल आयसोमर्स आपल्याला समजून घ्यायचे असतील तर आपल्याला ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी हा जो फेनॉमेनॉन आहे तो माहिती असला पाहिजे. एकमेकांना हे सर्व लिंकिंग असणार आहे. तर हियर आवर मेन फोकस इज टू अंडरस्टँड द ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी. या ऑप्टिकल ॲक्टिव्हिटीला समजून घेणं फार गरजेचं आहे. तर हा पूर्ण कन्सेप्ट स्टेरिओ केमिस्ट्री काय, स्टेरिओ आयसोमर्स काय, स्टेरिओ आयसोमेरिझम काय. चेतना, गुड मॉर्निंग. सानिया, गुड मॉर्निंग बेटा. Therefore now consider here, start with a very simple, very basic part. हे समजून घेण्यासाठी अगदी बेसिक पार्ट जो आहे तिथून आपण या ठिकाणी सुरुवात करणार. अँड फर्स्ट ऑफ ऑल हियर द व्हेरी बेसिक डेफिनेशन, दॅट वन इज युअर ऑर्डिनरी लाईट. पहिली जी डेफिनेशन बघतोय आपण, which is your ordinary light. अगं पुस्तकात ॲक्च्युअली अशी डेफिनेशन दिलेली आहे. जान्हवी, गुड मॉर्निंग बेटा. भुवनेश्वरी, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. बघा, या ठिकाणी बेसिक डेफिनेशन जे आहेत ते तुमच्या पुस्तकात दिलेले नाहीत. डायरेक्ट ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी काय, प्लेन पोलरायझर्ड लाईट काय, ह्या डेफिनेशन दिलेल्या आहेत. समृद्धी, गुड मॉर्निंग. बारेला, सविता, गुड मॉर्निंग. मग आता ऑर्डिनरी लाईट काय असणार आहे. सपोज हिअर वी कन्सिडर द सोर्स ऑफ लाईट. एखाद्या लाईटच्या सोर्सचा जर आपण विचार केला मित्रांनो, सपोज दिस इज द सोर्स ऑफ द लाईट. एखादा बल्ब तुम्ही बघितलेला असेल असं समजा आपण, दॅट वन इज युअर सोर्स ऑफ लाईट. आणि ह्या सोर्समधून काही रेज जे आहेत ते बाहेर पडत आहेत. These are the different rays coming out or emerging from that source. त्या सोर्समधून हे रेज जे आहेत ते बाहेर पडत आहे. आकांक्षा, गुड मॉर्निंग बेटा. बघा, या ठिकाणी लाईट रेज बाहेर पडत आहेत. मग ऑर्डिनरी लाईट नेमकं कोणाला म्हणणार तुम्ही रे. हिअर this ray particularly this ray having a different wavelength as compared to this ray. This ray having a different wavelength as compared to this ray. This every ray having a different wavelength. प्रत्येक रेची जी वेवलेंथ आहे ती वेगवेगळी या ठिकाणी असणार आहे. प्रत्येक रे जेवढे मी दाखवले असे नंबर ऑफ आहेत, त्याचे काही मी दाखवले. वेवलेंथ वेगळी आहे. वेवलेंथ काय असतं आपण 11thला शिकलो, फिजिक्समध्ये पण तुम्ही शिकलेला आहात. तर प्रत्येक रेची वेवलेंथ जे मित्रांनो ते डिफरंट असणार आहे. एवढंच नाही, हिअर ऑर्डिनरी लाईटमध्ये वेवलेंथ डिफरंट आहे. अँड इफ यू कन्सिडर the direction of propagation, here the direction of propagation is like this. Again the direction of propagation is like this. Again the direction of propagation is like this. प्रत्येकाची डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन जी आहे ती पण या ठिकाणी वेगळी असणार आहे. आणि प्रत्येकाचं व्हायब्रेशनचं प्लेन जे आहे
the plane in which that rays are vibrating, again that is different. दोन महत्त्वाच्या गोष्टी वेगळ्या आपल्याला या ठिकाणी दाखवायच्या आहेत. एक म्हणजे प्रत्येकाची वेवलेंथ वेगळी आहे आणि प्रत्येकाचं व्हायब्रेशनचं जे प्लेन आहे बघा, हा जो पहिला रे आहे तो इथं व्हायब्रेट होतोय, ह्या प्लेनमध्ये व्हायब्रेट होतोय, हा ह्या प्लेनमध्ये व्हायब्रेट होतोय, याचा प्लेन ऑफ व्हायब्रेशन वेगळा आहे, याचा प्लेन ऑफ व्हायब्रेशन वेगळा आहे, याचा पण प्लेन ऑफ व्हायब्रेशन वेगळा आहे. आणि व्हायब्रेशनच्या प्लेनचे त्याचे डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन हे परपेंडिक्युलर असणार. प्रत्येक ठिकाणी डेफिनेटली इट इज अ परपेंडिक्युलर. तर असा जो लाईट आहे ज्याच्यात प्रत्येक रेची वेवलेंथ वेगळी आहे, प्रत्येकाचं व्हायब्रेशनचं प्लेन वेगळं आहे, दॅट लाईट इज नथिंग बट युअर ऑर्डिनरी लाईट. मग याला डिफाईन कसं करणार तुम्ही रे? साक्षी गुड मॉर्निंग. याला डिफाईन कसं करणार बेटा? द लाईट डेफिनेशन लिहून घ्या सोबतच, कारण लिहून झाल्यानंतर मला तुम्हाला पाठवायचं लेक्चर संपल्यावर. द लाईट विच कन्सिस्ट ऑफ डिफरंट रेज किंवा रेज ऑफ डिफरंट वेवलाईन. द लाईट विच कन्सिस्ट ऑफ, लिहून घ्या माझ्या सोबतच लिहा. द लाईट विच कन्सिस्ट ऑफ रेज ऑफ डिफरंट वेवलाईन. प्रत्येक रेची वेवलेंथ वेगळी आहे. The light which consists of, liya sobat, the light which consists of rays of different wavelength vibrating in different plane, vibrating in different plane perpendicular to the direction of propagation. Such a light is called as the ordinary light. म्हणजे सिम्पली याच्यामध्ये काय रे, प्रत्येक रेची वेवलेंथ वेगळी आहे, प्रत्येकाचं प्लेन ऑफ व्हायब्रेशन जे आहे ते पण वेगळं आहे. लाईट विच कन्सिस्ट ऑफ रेज ऑफ डिफरंट वेवलेंथ व्हायब्रेटिंग इन डिफरंट लाईन्स परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन, दॅट वन इज नथिंग बट युअर ऑर्डिनरी लाईट. हे झालं ऑर्डिनरी लाईटची डेफिनेशन. दुसरं आपल्याला बघायचं आहे सेकंड व्हेरी इम्पॉर्टंट, दॅट वन इज दी मोनोक्रोमॅटिक लाईट. त्याच्या नावाचा अर्थ देऊन टाकला मित्रांनो, मोनो chromatic light. Second very important definition, that one is your monochromatic light. Mono means what? Mono means single one. Chroma means color. Color कशावर डिपेंड असतो रे? कलर डिपेंड असतो वेवलेंथ वर. मग इथं प्रत्येकाची वेवलेंथ वेगळी आहे म्हणून प्रत्येकाचा क्रोमा म्हणजे कलर वेगळा आहे. इथं मात्र मोनो मीन्स सिंगल, क्रोमा मीन्स कलर. प्रत्येकाचा कलर सारखा आहे म्हणजे डेफिनेटली प्रत्येकाची वेवलेंथ जी आहे ती या ठिकाणी सारखी असणार आहे. म्हणून असा लाईट की ज्याच्यामध्ये प्रत्येकाचा कलर सारखा आहे म्हणजे प्रत्येकाची वेवलेंथ सारखी आहे, पण प्लेन ऑफ व्हायब्रेशन मात्र वेगळा आहे. म्हणजे याची वेवलेंथ याची वेवलेंथ सर्वांची वेवलेंथ सारखी, पण प्लेन मात्र प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. असं जर असेल तर त्याला म्हणणार तुम्ही मोनोक्रोमॅटिक लाईट. कसं डिफाईन करणार? द लाईट विच कन्सिस्ट ऑफ रेज ऑफ सिंगल वेवलाईन. व्हेरी सिम्पल डेफिनेशन. The light which consists of rays of single wavelength vibrating in different planes perpendicular to the direction of propagation. The light which consists of rays of single wavelength vibrating in different planes, that one is called as the monochromatic light. इथं वेवलेंथ पण वेगळी आहे, प्लेन पण वेगळं आहे. मोनोक्रोमॅटिक मध्ये, ऑर्डिनरी मध्ये. मोनोक्रोमॅटिक मध्ये वेवलेंथ सारखी आहे, प्लेन ऑफ व्हायब्रेशन मात्र या ठिकाणी वेगळं असणार आहे. दॅट मीन्स युअर मोनोक्रोमॅटिक लाईट. देन थर्ड वन इज दी अगेन व्हेरी इम्पॉर्टंट डेफिनेशन, दॅट मीन्स युअर प्लेन पोलराइज्ड लाईट. प्लेन polarized light. Shortly it is abbreviated as PPL. It's not IPL, it's a PPL. Plane polarized light, PPL, plane polarized light. म्हणजे नेमकं प्लेन पोलराइज्ड लाईट काय असणार आहे त्याला तुम्ही कशा पद्धतीने डिफाईन या ठिकाणी करणार? PPL, हाऊ इट इज डिफाईन्ड? कोमल गुड मॉर्निंग बेटा. बघा या ठिकाणी असं म्हटलं आपण ऑर्डिनरी लाईट मध्ये वेवलेंथ इज डिफरंट, प्लेन ऑफ व्हायब्रेशन इज अगेन डिफरंट. इन केस ऑफ मोनोक्रोमॅटिक here the wavelength is same, plane is different. But here in case of PPL, here the plane is same. त्याच्यातलं व्हायब्रेशनचं प्लेन सारखं आहे. वेवलेंथ मे बी सेम ऑर डिफरंट. वेवलेंथ एक सारखी पण असेल किंवा वेगळी पण असू शकते. बघूया आपण कशा पद्धतीने त्याला तुम्ही डिफाईन करणार किंवा हा कशा पद्धतीने तयार होतो. सपोज हियर दिस इज द सोर्स ऑफ लाईट. एक लाईटचा सोर्स आपण घेतला. Here the vibration
of that rays is in a different plane. हा जो सोर्स मी काढलाय त्याच्यामध्ये प्रत्येक रेचं व्हायब्रेशन जे मित्रांनो ते डिफरंट प्लेन मध्ये होत आहे. But when it is passed through the Nichols prism, याला जर आपण निकोल्स प्रिझम मधून पास केलं, this is Nichols prism. When it is passed through the Nichols prism, Nichols prism जो है, it is made up of calcite crystals, means calcium carbonate. दोन वेगवेगळे पार्ट एकमेकांना जोडले बघा इथे. हा एवढा एक पार्ट आहे, वरचा एक ट्रायंगल आहे. दोघं जे प्रिझम झाला, प्रिझम तुम्ही बघितला असाल 8वी 9वी 10वीला तुम्ही यूज पण केलेला असेल. दोन प्रिझम एकमेकांना जोडले आहेत बघा, बेस्ट टू बेस्ट दीज आर फ्यूज्ड. दोघांना बेस्ट टू बेस्ट जोडलेलं आहे एका लिक्विडने. त्या पुस्तकात दिलेले पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे म्हणून सांगताय. टू प्रिझम्स आर फ्यूज्ड बेस्ट टू बेस्ट बाय युजिंग a liquid which is called the balsam liquid. शॉर्ट हर्ब जे असतात, ट्रीज जे असतात त्याच्या ऑइल पासून ते तयार केलेलं आहे. स्वीट स्मेलिंग लिक्विड आहे. त्या लिक्विडचा यूज करून दोघांना फ्यूज केलं आहे आणि असा जो नवीन प्रिझम तयार झाला, दोन प्रिझम एकत्र केल्यावर दॅट म्हणजे निकोल प्रिझम. अँड दिस निकोल प्रिझम इज ऑल्सो कॉल्ड ॲज दी पोलरायझर. यालाच आपण पोलरायझर पण म्हणतो, विच कॅन पोलराइज द लाईट. अशा पद्धतीने व्हॅन दिस मोनोक्रोमॅटिक लाईट म्हणा किंवा तुमचा ऑर्डिनरी लाईट असेल, when it is passed through the Nichols prism and the emerging light, याच्यातून जो बाहेर पडणारा लाईट आहे, the emerging light, इथं विचार केला तर प्रत्येकाचं प्लेन वेगळं आहे, पण जो निकोल्स प्रिझम मधून बाहेर पडणारा लाईट असेल, that light shows the vibration like this. ओके, लाईट रेज मी दाखवतोय. प्रत्येक लाईट रेजचं व्हायब्रेशन जे मित्रांनो, that one is in this way. All the light rays vibrate in a single plane. एका सिंगल प्लेन मध्ये, एकाच प्लेन मध्ये सर्व व्हायब्रेट होतात. म्हणजे प्रत्येकाचं प्लेन जे आहे सारखं आहे. वेव्हलेंथ मे बी सेम ऑर डिफरंट, बट द प्लेन ऑफ व्हायब्रेशन इज सेम. मग असा जो लाईट असेल, असे जे लाईट रेज असतील ज्याच्यात प्रत्येकाचं प्लेन सेम आहे, दॅट लाईट इज नथिंग बट युअर प्लेन पोलराइज्ड लाईट. त्याला पोलराइज करण्याचं काम त्या पोलरायझरने केलं आहे, निकोल्स प्रिझमने केलेलं आहे. मग पीपीएल ला कसं डिफाईन करणार? पीपीएल, हाऊ इट इज डिफाईन? सिम्पली द लाईट विच कन्सिस्ट ऑफ रेज व्हायब्रेटिंग इन अ सिंगल प्लेन, व्हायब्रेटिंग इन अ सेम प्लेन. द लाईट विच कन्सिस्ट ऑफ रेज, असा लाईट ज्याच्यामध्ये कशा प्रकारची रेज असेल, vibrating in a single plane, that are called as, that rays are nothing but plain polarized light, and that one we prepared by using this prism. It's a very important. याच्यावर मला MCQs मध्ये क्वेश्चन विचारला जातो. तर अशा पद्धतीने बघा, 3 वेगवेगळे लाईटचे टाइप्स आपण बघितलं आहे. ऑर्डिनरी लाईट, मोनोक्रोमॅटिक लाईट, याच्यामध्ये दोघं गोष्टी वेगळ्या आहेत. म्हणजे व्हायब्रेशनचं प्लेन पण वेगळं आहे. वेव्हलेंथ इज अगेन डिफरंट इन केस ऑफ मोनोक्रोमॅटिक लाईट. What happens here? Here the wavelength is same, and here the plane of that light is same. आणि आता ह्या तिघ गोष्टी एकत्र करून आपल्याला चौथी फार इम्पॉर्टंट डेफिनेशन बघायची आहे. फोर्थ व्हेरी इम्पॉर्टंट डेफिनेशन, that one is optical activity. चौथी जी डेफिनेशन आहे, which is very important, and that one is your optical activity. बघा या ठिकाणी ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी सिंपल एक्सपेरिमेंट मला या ठिकाणी एक्सप्लेन करतो आणि मग नंतर आपण त्याची डेफिनेशन जी आहे या ठिकाणी तयार करूया. सपोज हियर यू आर गिवन अ प्लेन पोलराइज्ड लाईट. एखादा प्लेन पोलराइज्ड लाईट तुम्हाला दिलेला आहे. नाव दिस प्लेन पोलराइज्ड लाईट, दिस वन इज नोन ॲज the direction of propagation, here is perpendicular. These light rays are called as PPL, plane polarized light. जयश्री विसावे, गुड मॉर्निंग बेटा. आणि ही जी प्लेन मी काढला आहे, that plane is known as PPL. आता PPL म्हणजे काय? प्लेन ऑफ प्लेन पोलराइज्ड लाईट.
मधले जे रेंज दाखवले ते प्लेन पोलर लाईट. मग ते ज्या प्लेनमध्ये आहे त्या प्लेनला काय म्हटलं आपण PPPL, प्लेन ऑफ प्लेन पोलराइज्ड लाईट. लक्षात घ्या PPPL. मग इथं हे जे PPPL आहे PPPL, प्लेन ऑफ प्लेन पोलर लाईट इज नाव passed through the solution of organic compound. एक सोल्यूशन तुम्हाला दिलेलं आहे. Solution of certain organic compound. Also means organic compound. When this plane of plane polar light is passed through the solution of such an organic compound like as your glucose 2-chlorobutane, then lactic acid, then what happens here when this plane is emerging out, when this plane is emerging out from that solution, या solution मधून जेव्हा ते plane बाहेर पडेल, then there are some changes observed here, and the changes are like this. This plane which is here straight, हे जे plane तुम्हाला straight दिसतंय, then that shows some deviation. There is some deviation like this. Is there is some change takes place in that plane's position. त्या प्लेनची जी पोझिशन आहे त्या पोझिशन मध्ये तुम्हाला काहीतरी बदल झालेला दिसेल like this. Either in this direction or in this direction. There may be a rotation in two different directions like this. Here finally it is perpendicular to the direction of propagation, and this phenomenon is nothing but your optical activity. आता phenomenon आहे, त्या phenomenonला म्हटलं आपण it's a optical activity. This is your optical activity. मग नेमकं याच्यात काय आहे, याला डिफाइन कसं करणार, कारण की again it's a very very important definition as far as your examination is concerned. तुमच्या एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची अशी ही डेफिनेशन आहे. नेमकं ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी काय असणार आहे बघा. हे जे PPPL आहे याचा अर्थ तुम्हाला समजलं आहे. आपण ऑर्गॅनिक कंपाऊंडच्या सोल्युशनमधून पास केलं आहे, तर ते प्लेन जे डेव्हिड होतोय तर क्लॉकवाईज डिरेक्शनला रोटेट होतोय, ते डेव्हिड होतोय किंवा अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनला काहीतरी रोटेट होतोय. रोटेट करण्याची जी प्रॉपर्टी आहे, फेनॉमेनॉन आहे, that phenomenon is nothing but your optical activity. त्या phenomenon ला म्हटलं आपण optical activity. मग कसं डिफाइन करणार? The property or the phenomenon of certain organic compound to rotate the plane of plane polarized light PPPL through certain angle in either clockwise or anti-clockwise direction. That phenomenon, that property of certain organic compound is nothing but your optical activity. काय म्हटलं रे मी? The property of organic compound, the phenomenon in which property of certain organic compound to rotate the plane of plane polarized light through certain angle either in clockwise or anti-clockwise direction, that one is called as the optical activity. अशा पद्धतीने या कंपाऊंडची जी प्रॉपर्टी आहे, ड्यू टू दिस कंपाऊंड दिस प्लेन इज रोटेटेड थ्रू सर्टन अँगल टुवर्ड्स द क्लॉकवाइज और अँटी क्लॉकवाइज डिरेक्शन, अँड दॅट प्रॉपर्टी शोन बाय दॅट ऑर्गॅनिक कंपाऊंड इज नथिंग बट युअर ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी. एवढे डिटेल पुस्तकं दिलेलं नाही, तुम्हाला समजण्यासाठी इन डिटेल मी सांगतो, कारण की हा बेसिक डेफिनेशन्स आहेत त्याच्यावर बऱ्याचदा बोर्डावर तुम्हाला क्वेश्चन विचारलेले दिसते मित्रांनो. बघा त्या ठिकाणी असं म्हटलं आपण की हा ऑर्गॅनिक सर्टन हा शब्द वापरला मी. नॉट एव्हरी ऑर्गॅनिक कंपाऊंड, प्रत्येक ऑर्गॅनिक कंपाऊंड अशी प्रॉपर्टी दाखवेलच असं नाही. काही विशिष्ट ऑर्गॅनिक कंपाऊंड लाईक ॲज ग्लुकोज 2-chlorobutane, सेकंडरी ब्युटिल अल्कोहोल, लॅक्टिक ॲसिड, हे जे कंपाऊंड्स आहेत that compound shows the phenomenon of optical activity. प्रत्येक ऑर्गॅनिक कंपाऊंड डज नॉट शोज, नॉट एव्हरी ऑर्गॅनिक कंपाऊंड. प्रत्येक ऑर्गॅनिक कंपाऊंड तुम्हाला असा फेनॉमेनॉन दाखवेलच असं नाही. सर्टन ऑर्गॅनिक कंपाऊंड शोज दिस फेनॉमेनॉन, बरोबर आहे. पण ह्या कंपाऊंडने तो फेनॉमेनॉन दाखवला आहे, बरोबर. त्याच्यावरून आपल्याला बघायचं आता व्हेरी इम्पॉर्टंट डेफिनेशन अगेन, दॅट वन इज ऑप्टिकली ऍक्टिव्ह compound.
बघा डेफिनेशन फार महत्वाची आहे. ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड, समजा या ऑर्गॅनिक कंपाऊंडच्या ऐवजी वॉटर जर आपण घेतलं, नुसतं जस्ट वॉटर, व्हेन वॉटर इज टेकन हिअर अँड थ्रू दॅट वॉटर, त्या वॉटरमधून आपण जर समजा हे प्लेन पास केलं, दॅन इट रिमेन्स ॲज इट इज. इकडे जसं दिसतंय तसं इकडे दिसेल, पास होईल याच्यातून, पण तुम्हाला त्याच्यात डेव्हिएशन झालेलं दिसणार नाही, रोटेशन झालेलं दिसणार नाही. नॉट टुवर्ड्स द क्लॉकवाईज और अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन, कुठल्याच डिरेक्शनला तुम्हाला चेंज झालेलं दिसणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय रे, इथं जे वॉटर तुम्ही घेतलंय, इट कॅनॉट रोटेट द प्लेन, तो या प्लेनला रोटेट करत नाहीये, म्हणजे तो इनॅक्टिव्ह आहे. म्हणजे काय तो इनॲक्टिव्ह, म्हणजे जो कंपाऊंड त्या प्लेनला रोटेट करत नाही, कुठंच रोटेट करत नाही, ॲज इट इज ठेवतो, दॅट इज ऑप्टिकली इनॲक्टिव्ह. तो इनॅक्टिव्ह आहे, ऑप्टिकली इनॅक्टिव्ह कंपाऊंड. पण जो रोटेट करत असेल, देर आर सर्टन ऑर्गॅनिक कंपाऊंड, जे एक्झाम्पल तुम्हाला जे मी ग्लुकोज असेल, 2-chloro-butane असेल, लॅक्टिक ॲसिड असेल, सेकंडरी ब्युटिल अल्कोहोल असेल, हे जे कंपाऊंड्स आहेत मित्रांनो, हे रोटेट करताय. मग जो रोटेट करणारा कंपाऊंड आहे, ह्या प्लेनला जो रोटेट करू शकतो, तो कंपाऊंड म्हणजे काय, मग ऑप्टिकली ऍक्टिव्ह. हा शब्द फार महत्वाचा आहे. दॅट कंपाऊंड इज कॉल्ड ॲज ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड. मग याला डिफाईन कसं करणार आहे, सिम्पली द कंपाऊंड, ऑर्गॅनिक कंपाऊंड, द ऑर्गॅनिक कंपाऊंड विच रोटेट्स the plane of plane polarized light through certain angles either toward clockwise or anti-clockwise direction, that compound is called as optically active compound. जो compound organic compound त्या प्लेनला रोटेट करेल थोड्याशा का अँगलने असे ना, एक तर क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनला, दॅट कंपाऊंड इज नथिंग बट युअर ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड. त्याला म्हणणार तुम्ही ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड, बरोबर. म्हणजे झालं तुमचं ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड. मग इथं असं म्हटलं आपण की हे जे प्लेन आहे, दिस प्लेन रोटेटेड थ्रू सर्टन अँगल आयदर इन क्लॉकवाईज और अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. एक तर क्लॉकवाईज डिरेक्शनला जाईल किंवा अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनला जाईल. नेमकं कोणत्या डिरेक्शनला जात आहे, डिपेंडिंग ऑन दॅट. हा जो कंपाऊंड आहे, हा ऑर्गॅनिक कंपाऊंड त्या प्लेनला कुठं रोटेट करतोय, क्लॉकवाईजला रोटेट करतोय की अँटी क्लॉकवाईजला रोटेट करतोय, त्याच्यावरून there are two categories of the optically active compound, and here the A part, first part, and that one is your dextro rotatory compound, which is represented by small d or positive sign. दोन प्रकारचे कंपाऊंड आहेत, depending on the rotation, whether it is in a clockwise direction or anti-clockwise direction. In that first one is your dextro-rotated compound. It is represented by small d or positive sign. मग याच्यात नेमकं काय असणार आहे, तो कुठं रोटेट करणार आहे. सिम्पली द ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड, व्हेरी सिम्पल. द ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड विच रोटेट्स द plane polarized light towards the clockwise direction. Towards the clockwise direction, that one is called as dextro-rotatory compound. The optically active compound which rotates the plane towards the clockwise direction, that one is called as dextro-rotatory compound, and the dextro-rotatory compound is just represented as small d or positive sign. So for example, एखादा डेक्स्ट्रोरोटेट कंपाऊंड असेल, 2-chloro-butane आहे, इकडे त्याचं एक्झाम्पल लिहितो मी. दुसरं 2-chloro-butane न लिहिता आपल्याला लिहिणार D2-chloro-butane. Now here just this D represent that 2-chloro-butane rotates the plane polarized light towards the clockwise direction. That will just is represented by that D, or it may be positive sign. त्याला आपण पॉझिटिव्ह साइनने सुद्धा रिप्रेझेंट या ठिकाणी करू शकतो. तर हा झाला ए टाइप ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड. देयर आर टू कॅटेगरी, कारण की कुठं तो रोटेट करतोय, क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज. अँड द बी टाइप हियर इज लिओ और रोटेटरी कंपाऊंड. सेकंड कैटेगरी, सेकंड टाइप, that one is your Leo rotatory compound. And here this Leo rotatory compound is represented by small l or by the
निगेटिव्ह साईन. एक तर त्याला तुम्ही स्मॉल एलने दाखवू शकतात किंवा निगेटिव्ह साईनने आपण त्याला रिप्रेझेंट या ठिकाणी करू शकतो. पण जस्ट तुम्हाला लक्षात आलं असेल, जर डेक्स्ट्रो रोटेटरी कंपाऊंड असेल तर तो ह्या प्लेनला क्लॉकवाईज रोटेट करतोय, आणि तो जर लिओ रोटेटरी कंपाऊंड असेल तर तो तुम्हाला कुठल्या बाजूला कंपाऊंड रोटेट करतो हे रिप्रेझेंट करण्याचं काम करणार आहे. लिओ रोटेटरी मीन्स युअर अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. देअरफॉर हियर लिओ रोटेटरी कंपाऊंड can be defined as the optically active compound or an optically active compound which can rotate the plane polarized light towards the left hand side. That one is called as the Leo rotatory compound. असा कंपाऊंड जो त्या PPPL ला लेफ्ट हँड साइडला रोटेट करेल, अँटी क्लॉकवाईज डिरेक्शनला रोटेट करेल. दॅट वन इज युअर लिओ रोटेटरी कंपाऊंड. बघा त्या ठिकाणी ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड जे जो इनॅक्टिव्ह तो रोटेट करणार नाही, जो ऍक्टिव्ह आहे इट कॅन रोटेट दॅट प्लेन टुवर्ड्स द राइट हँड साइड, टुवर्ड्स द लेफ्ट हँड साइड, क्लॉकवाईज डिरेक्शन, अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. नाव हियर व्हेन दीज टू कंपाऊंड्स क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज रोटेट करणारे जे कंपाऊंड आहेत त्यांचं जर आपण मिक्सचर तयार केलं, then the next very important definition for that one is your racemic mixture. पण नेमकं racemic mixture काय असेल? Here it is the mixture of these two compounds. या दोघं कंपाऊंडचं जे मिक्सचर आहे means your dextrorotatory compound and leorotatory compound या दोघांचं इक्विमोलर मिक्सचर जे असेल, सारख्या प्रमाणातलं जे मिक्सचर असेल, दॅट मिक्सचर इज नथिंग बट युअर रॅसेमिक मिक्सचर. कसं डिफाईन करणार आहे त्याला? सिम्पली इट इज अन इक्विमोलर मिक्सचर अँड इक्विमोलर मिक्सचर ऑफ डेक्स्ट्रो अँड लिओ फॉर्म ऑफ एन ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड. Equimolar mixture of dextro and Leo form of an optically active compound is called as a racemic mixture. It is also called as a racemate. It is also called as a racemate. Then the question is how it is represented. Just if you consider the dextro form. Dextro form is represented by small d or positive sign. Leo form is represented by L or negative sign. आणि या दोघांचं जे मिक्सचर आहे, how it is represented, whether it is represented by D or L, no, it is represented by DL. Both abbreviations are used here, D as well as L. Or it can also be represented as D means positive and L means your negative. Positive and negative like this. One of them is your positive is dextrorotatory, second one is your negative means your leorotatory, means you can represent that mixture was in DL or positive negative. अशा पद्धतीने आपण त्याला रिप्रेझेंट या ठिकाणी करू शकतो. बघा मी आता ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड डेक्स्ट्रो लिओ दोघांचं मिक्सचर जर असेल तर ते रॅसेमिक मिक्सचर झालं. मग डेक्स्ट्रो जर असेल, डेक्स्ट्रो रोटेट द प्लेन टुवर्ड्स द क्लॉकवाईज डिरेक्शन, Leo rotate the planes towards the anti-clockwise direction, and if the question is asked whether that racemic mixture rotate the plane whether towards the clockwise direction or anti-clockwise direction, then what is your answer? काय आन्सर देणार तुम्ही जर तुम्हाला प्रश्न विचारला? It is the mixture of both. दोघांचं ते मिक्सचर आहे मित्रांनो, आणि दोघांचं जर मिक्सचर असेल तर त्याच्यामध्ये D पण आहे, L पण आहे. D काय करेल रे? D try to rotate the plane towards the clockwise direction. L try to rotate the plane towards the anti-clockwise direction. एक clockwise ला रोटेट करण्याचा प्रयत्न करेल, एक anti-clockwise ला रोटेट करण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे फायनली कुठंच ते प्लेन रोटेट होणार नाही. इट रिमेन्स ॲज इट इज. मग ते डेक्स्ट्रो पण नसेल, लिओ पण नसेल, कारण की दोघं मिक्स झालेत, दोघं एकमेकांच्या प्रॉपर्टी कॅन्सल करताय. म्हणून जर तुम्हाला विचारलं वेदर रेसेमिक मिक्सचर इज ऑप्टिकली ऍक्टिव्ह ऑर इनॅक्टिव्ह, जो ऍक्टिव्ह असेल तो त्या प्लेनला रोटेट करेल क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. पण हे मिक्सचर असं आहे ऍक्टिव्ह लोकांचं मिक्सचर आहे, पण त्याच्यात ऍक्टिव्ह कोणीच नाही, कारण की एकमेकांची ऍक्टिव्हिटी ते नाहीसे करताय, कॅन्सल करताय. देअरफॉर हियर इट इज ऑप्टिकली इनॅक्टिव्ह. हे जे आहे त्याचं तुमचं ऑप्टिकली इनॅक्टिव्ह. अशा पद्धतीने वेगवेगळ्या डेफिनेशन जे 6 डेफिनेशन आपण बघितले. अजून दुसऱ्या डेफिनेशन्स आहेत
ह्याच टॉपिकशी रिलेटेड असणाऱ्या डेफिनेशन आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहेत. पण ह्या सगळ्या तुमच्या लक्षात असतील कारण की नेक्स्ट लेक्चर तुमच्या पुढच्या थर्सडेला आणि गुरुवारी होणार आहे. 4 दिवसाचा तुमचा गॅप पडणार आहे. म्हणून ह्या डेफिनेशन रिवाईज करा, रिपीटेडली त्या बघण्याचा प्रयत्न करा, याचा स्क्रीनशॉट घ्या, डेफिनेशन्स लिहा. काय अडचण असेल पर्सनली मला विचारा कारण की ह्याच डेफिनेशन आधारित पुढच्या डेफिनेशन आहेत त्या डेफिनेटली ॲज फार एज युअर बोर्ड एक्झाम इज कन्सर्न बोर्डाच्या एक्झामसाठी फार महत्त्वाचे असणार आहेत. म्हणून ह्या डेफिनेशन व्यवस्थित बघा, अडचण असेल पर्सनली विचारा. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबणार आहोत. थँक्यू, बाय, हॅव अ नाईस डे टू ऑल ऑफ यू.